हो माका सांग, एखाद्याच्या घरातल्या गणपतीचा विसर्जन झाला या कसा ओळखायचा? अरे एकदम इझी आ. इझी? मेला तुका सगळं इझी म्हणून अजून मॅट्रिक देतस. तुका प्रॅक्टिकल देखू देखो. हे तो बघ, तो लहान गो पोरग दिसता. होय रे होय दिसता. त्याच्या घरात कन्फर्म गणपतीचा विसर्जन झाला. मेला तोंडावर कसं ओळखलंस? तोंडावरनं नाही, ते बघ त्याच्या हातात काळी पिशी दिसता. होय रे होय, काळी पिशी. त्याच्यावरनं ओळखलंय. अरे ज्या घरात आज मच्छी बनतली त्या घरात काल विसर्जन झालाय असा समजायचा. वा बुवा वा, मानलाय तुमका. बुवा अजून कसं ओळखायचा? सांगताय रे बुवा, चाललंय रे. खय चाललं? मुंबईत चाललंय. मुंबईकर मुंबईच्या वाटेक लागले की समजायचा की यांच्या घरच्या गणपतीचा विसर्जन झाला. काय रे, विसर्जन झाला? होय तर मनांत चाललंय. वा बुवा वा. अजून कसा ओळखायचा रे? सांगताय भावाशी. अरे उद्या या आमच्याकडे जेवणकारी म्हणान. जेवणकारी? माका जेवणकारी म्हणून आमंत्रण इला म्हणजे कन्फर्म ह्यांच्या घरात विसर्जन झालेला असा. हे गणपतीचा विसर्जन झाला. अरे मग ये म्हणान तर म्हाळ घालतो ना. आणि हा तू पण ये जेवणकरी म्हणून. काळ्या वाटाण्याची उसळ असा आणि तवशाचे वडे पण असत. सगळ्यांनी जेवा. काळ्या वाटाण्याची उसळ, तवशाचे वडे. मी त्याचो आजो. मी त्याचो